क्रांती दिसा निमतान पणजेचे इन्स्टिट्यूट मिनेझिस ब्रागांझा आणि पेडण्याच्या सरकारी उच्च माध्यमिक विद्यालय हांच्या जोड पालवान गोंयचे स्वतंत्र सैनीक आणि तांचें योगदान ह्या विशयाचेर स्पर्धेचो इनामां भेटवण सुवाळो जालो. इनामां भेटवण सुवाळ्यान पेडण्याच्या 2 स्वतंत्र सैनिकांचो भोवमान केलो. उपरांत माचेर हजर आशिल्ल्या मानेस्तांचें उलोवप जालें. राम मनोहर लोहिया म्हणजे एक आदर्श व्यक्ती पुरुष ज्यांनी मडगावच्या लोहिया मैदानावर अक्षरशः दणाणून जोडले. त्या दिवशी ते गोव्यात एका स्वतंत्र सैनिकासोबत विश्रांती करायला आले होते. विश्रांती करता करता सोबत सांजेच्या वेळी एका टांग्यात बसून मडगावच्या लोहिया मैदानावर गेले. लोहिया मैदानावर त्यांना मोठा ग्रामस्थांचा पुंजका नजर पडला. तेव्हा त्यांनी आपल्या भाषणाला संबोधित करण्यास सुरुवात केली. संबोधित करता करता पोर्तुगीज अधिकारी त्यांच्या डोक्यावर पिस्तूल ठेवून त्यांना म्हणाला, थांबव तुझे भाषण. तेव्हा लोहियाजींना धिटाईपणे म्हणजे चमत्कारपणे भाषण करून भाषण चालू ठेवले व पोर्तुगीज अधिकाऱ्यांना अटक करून मडगावच्या पोलीस स्टेशनावर गेले. तिथे लोकांनी अक्षर दंगा माजवला. दंगा म्हणजे काय, हाणामारीची प्रकरणे सुद्धा घडली. तेव्हा त्यांना पोर्तुगीज अधिकाऱ्यांनी लोकांनी लोहियांना सोडण्यास भाग पाडले. आम्ही क्रांती म्हणू येता शस्त्र हातात धरिना असताना लोक गांधीच्या मार्गान वचून पोर्तुगेजांच्या विरुद्ध उभे रावले. लढप खावपाक म्हणपाक तयार झाले. हे पहिले उदाहरण 18 जुनार दिलें. त्या खातीर 18 जून हो आमचो क्रांती दिन. असलो क्रांती दिन दुसऱ्या खंयच्याच राज्यांनी साजरो जायना. आणि त्या क्रांती दिनाच्या नंतर 25 वर्सां जाली तेन्ना आमचो शंकर दयाळ शर्मा भारताचो राष्ट्रपती आशिल्लो. राष्ट्रपती ह्या प्रोग्रामाक येना, आतां गव्हर्नर येता. राष्ट्रपती आयलो आनी ताणें आमचें अभिनंदन केलें गोंयकारांचें. तुमी हे देशा ल्हानशे राज्याचे लोक, तुमी जें कितें केलें, तुमच्या गोंयांत जें कितें घडलें तो सगळ्यांचो मोठो इतिहास. हांव आशिल्लो राष्ट्रपती बरोबर म्हाकाय भाशण करून मेळ्ळें. फ्रिडम फायटराचो तर अशी ही लोहियाची क्रांती लोहियांचें सुरू जालें. त्या उपरांत हांव तुमकां सांगना, त्या उपरांत 1900 मागीर हो असोच चळवळ जायत गेली फुडें. लोकांक भितर धरले, गोंयांत कांय लोकांक धरले, मोठी ख्यास्त दिली, पोर्तुगालाक धाडले. टी.व्ही. पुनाक लक्ष्मण देवराव, राम हेगडे, जयना सोयाल आनी अशे 30 लोक तांकां कोणाक 4 कोणाक 5 कोणाक 8 अशी करून तांकां पोर्तुगालाक धाडले. आनी पोर्तुगालचे एक दर्यावेले अत्यंत अनारोग्यकारक जेलींत तांकां दवरले. थंय टी.व्ही. पुनाक दम्याचो विकार केलो. कांय वर्सां सोडले पूण सांगता. आनी मागीर तेच चळवळींत आनीक कांय लोकांक बापू शिरोडकार, जेवण कुदे, नारायण नायक, तिकलो, जेवण कुदे आनी एक आसा 5 जाणां आंगोलाक धाडले. भिश्टावपाक आमी इतले पयस तुमकां धाडटाले. आंगोलाक अशे जाग्यार धाडले की सोंपेपणान थंय बसप शक्य ना. हालीं त्या पोर्तुगेजाचे कांय लोक हांगा आयले तेन्ना आमकां मेळ्ळें ते जागो तुमकां पळोवपाचो अनुभवाचो. आमी तुमकां थंय वता. आमी सांगलें फटींग म्हणून तुमी वळपाची गरज ना, आमी वचूंक शकता. गोवा क्रांती या प्रसंगी ही जी ज्योत डॉक्टर लोहियांनी 18 जूनला पेटवली, त्या ज्योतीचं प्रखर आणि तेजोमय स्वरूप धारण करून ते होमकुंड चांगलं पेटून 1961 रोजी स्वातंत्र्यामध्ये त्याचं रूपांतर झालं. आणि या प्रसंगी त्या डॉक्टर राम मनोहर लोहिया आणि थोर चळवळीचे झुजारी यांच्या प्रती मी आदर व्यक्त करतो, श्रद्धांजली वाहतो आणि तुम्हा सर्वांना या क्रांती दिनाच्या शुभेच्छा पण देतो. मित्र हो, आज आपल्या गोव्याला स्वातंत्र्य मिळून 56-57 वर्ष होत झाली. तसं काळ पाहिला तर काय मोठा नाही आणि लहानही नाही. या स्वातंत्र्याच्या काळात आपल्या गोव्याने अनेक क्षेत्रात भरीव अशी प्रगती केलेली आहे. त्यामध्ये आपलं शिक्षण क्षेत्र, आरोग्य, वाहतूक आणि पर्यटन अशा अनेक क्षेत्रांमध्ये आपण बरीचशी आघाडी उर्वरित भारताच्या काही भागापेक्षाही घेतलेली आहे. याचं श्रेय बऱ्याच लोकांना जातं. तरी पण आज थोडीशी मनात
धुकधुक वाहते आहे ती एवढी की काही गोष्टीमध्ये आपलं थोडंसं नुकसानच होत आहे. गोव्यामध्ये आज ड्रग्सचा फैलाव होतो आहे. वाहतूक चांगली सुधारली, रस्ते झाले, पण दिवसांदिवस दररोज माणसं मरत आहेत. दरोडे, मारामाऱ्या, खून, बलात्कार यांचं थोडंसं चित्र थोडंसं मनाला खटकतं आहे. पण मला आशा आहे तुमच्या युवाशक्तीची. मी आशा व्यक्त करतो, तुमच्या युवाशक्तीकडे आव्हानही करतो. हे सगळं जे काळे ढग जमा होत आहेत आपल्या गोव्याच्या ह्याच्यामध्ये क्षितिजावर, ते दूर करायचं सामर्थ्य तुमच्या युवाशक्तीमध्ये आहे. नक्कीच तुम्ही ते कराल अशी माझी खात्री आहे. तसं पाहिलं तर युवाशक्तीचं जास्तसा वेळ सोशल मीडियामध्ये खर्च होताना दिसतोय. तोच वेळ जर आपण वाचन आणि ज्ञान ग्रहणासाठी दिलात तर हे जे काय थोडंसं किलमिश आपल्या गोव्यामध्ये साचतं आहे ते नक्कीच दूर होईल. तेवढं तुम्ही करा. कशाला यांनी सगळ्यांनी बलिदान दिलं? कशाला आपला जीव धोक्यात टाकून त्यांनी हा देश स्वतंत्र केला? तुमच्या बापाचा देश नाही आहे जो तुकडे करेंगे. हा इंशाअल्लाह तुमच्या बापाचा भारत आहे. हा भारत संबंध जेवढ्या विधवा महिला आहेत ज्यांचे नवरे या लढाईमध्ये मरतात, काश्मीरला मरतात, जेवढे स्वातंत्र्य सैनिक आहेत, कितीतरी लोक आहेत, छत्रपती शिवाजी महाराज, राणी लक्ष्मीबाई आहे, प्रताप असे राणा प्रताप आहेत. किती लोकांनी, लाखो लोकांनी आपलं रक्त देऊन या देशाला स्वातंत्र्य केले. आणि तुमचा बापाचा भारत असल्यावर का भारत तेरे तुकडे करेंगे इंशाअल्लाह हे तुम्ही जागृत व्हायला पाहिजे. तुम्ही तरुण वर्ग आहे तो जागृत व्हायला पाहिजे. एक कन्हैया कुमार 25 वर्ष अजूनही कॉलेजमध्ये शिकतोय. तुम्ही किती वर्ष राहणार आहे तिथे?